नमस्ते. मी मसाला भेंडी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. ही भेंडी आहे, पाव किलो आणली आहेत. आणि आता तुम्हाला मी कापायची कशी ना ते मी मुद्दाम दाखवते आहे. नाहीतर काय काय माणसं कशी असे तुकडे करतात. असे तुकडे केल्यामुळे काय होतं, आतमध्ये खराब असतात ना, ते माहिती नाही पडत. तर मी काय करते, असं देठ कापायचा आणि याचे 4 भाग करायचे. हे बघा, असे 4 भाग, म्हणजे आतमध्ये खराब आहे काय ते समजतं आपल्याला. असे 4 भाग करायचे. आपल्याला बारीक पाहिजे तर बारीक करायचे, असे मोठे पाहिजे तर मोठे करायचे. म्हणजे आतमध्ये खराब असलेले आहे ना, मग माहिती पडतात नाही. आपण तुकडे तुकडे केले ना अख्खे, तर ते आतमध्ये खराब असतात, ते माहिती नाही पडत. हे असे मी सगळे कापून घेते आणि दाखवते. ही भेंडी मी अशी उभी कापून घेतली आहे. पहिली 4 भाग करायचे, उभे चिरून घ्यायचे. आधी पहिले त्याच्यात स्वच्छ धुवायचे अख्खे, त्याच्यानंतर 4 भाग करायचे, त्याच्यानंतर त्याचे 2 तुकडे करायचे. असे मी हे सगळे कापून व्यवस्थित घेतलेले आहे. आता मी कढईमध्ये थोडा तेल टाकते आणि हे भाजून घेते. कढईमध्ये तेल टाकला होता थोडासा, म्हणजे भाजण्यापुरता. हे साहित्य दाखवायचं. त्याचा भेंडीसाठी मसाला आहे. हे खोबऱ्याचा तुकडा घेतलाय, म्हणजे असा एवढा छोटासा घ्यायचा तुकडा, आणि हे बारीक करून घेतलाय असा तुकडे करून. आणि त्याच्यासाठी हा एक मोठा कांदा घेतलाय, एक मोठा टोमॅटो घेतलाय, 1 इंच जास्त अद्रक आहे. म्हणजे अद्रक आपण कोणत्या पण गोष्टीमध्ये आहे ना, थोडासा अद्रक जास्त घ्यायचा, कारण सर्दी वगैरे होत नाही. आणि लसूण पण जास्त घ्यायची. मी 6 पाकळ्या घेतल्या. ही आमसूला बनवली आहे कैरीची, याचा मी व्हिडिओ दाखवला आहे. आणि कशा कशामध्ये यूज करायची ना, ती मी आता तुम्हाला दाखवते. आता पहिलीच टाईम मी भेंडीमध्ये यूज करते आहे. आणि त्याच्यासाठी आहे ना, हे मिरची मसाला घेतला आहे अर्धा चमचा, हळद थोडीशी घेतली आहे, आणि हे मीठ आहे चवीपुरतं. आता मी पहिले आहे ना, आता इकडे आपली भेंडी भाजते आहे. आता चांगली आहे ना, ब्राऊन होईपर्यंत भेंडी भाजायची आहे, म्हणजे पूर्ण नरम होईपर्यंत. गॅस फास्ट करायचा आणि पहिली भेंडी भाजून घ्यायची. ते भेंडी किती मिनिटं भाजायला लागतात ना, ते मी तुम्हाला दाखवते. भेंडी चांगली हलकी भाजत होते, हलवत होते. 7-8 मिनिटं झाली. आता मी काय करते, जरा म्हणजे हे आहे ना, थोडीशी नरम व्हायला आहे ना, मी वाफेवर ठेवते. गॅस थोडासा मीडियम करते आणि याच्यावर झाकण ठेवते जरा. म्हणजे वाफेल कसं माहिती आहे का, नरम होतील. आणि मसाल्यामध्ये मग शिजायची गरज नाही. 1 मिनिटासाठी वाफेवर ठेवले होते. आता मस्त झाले भेंडी. आता मी काढते आणि याचा मसाला भाजून घेते. याच कढईमध्ये तो मसाला भाजून घेते. आता मसाला भाजायला आहे ना, थोडा तेल टाकते. आता त्याच्यामध्ये आहे ना, थोडं तुकडे केले आहेत ना, म्हणून खोबरं पहिलं घेते. थोडे म्हणजे तुकडे थोडे भाजले ना तेलामध्ये, मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. किसलेलं खोबरं असलं ना, तर पहिला कांदा भाजायचा. आणि तुकडे असले ना, तर पहिले तुकडे भाजून घ्यायचे. आणि याच्याबरोबर आता मी लसूण आणि अद्रक टाकते. आता याच्यामध्ये असे लाल तुकडे झाले ना खोबऱ्याचे, मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा. कांदा थोडा लाल झाला ना, मग त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचं. म्हणजे टोमॅटो पण आहे ना, चांगल्या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचा. मग कोणती पण भाजी आपण टोमॅटो टाकून केली ना, तर ती खराब नाही होत. आता कांदा चांगला भाजला ना, मग त्याच्यानंतर टोमॅटो टाकणार आहे. याचा पूर्ण मसाला भाजून घ्यायचा आणि त्याच्यानंतर आहे ना, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे. कारण टोमॅटो टाकले ना पहिले, तर तो मसाला भाजत नाही. आता टोमॅटो पण आहे ना, मस्त भाजून घ्यायचं चांगला, एकदम मरेपर्यंत. म्हणजे ते आळेपर्यंत. मसाला चांगला भाजला आहे. आता मी गॅस आता थोडा बंदच करते, कारण का मसाला थंड झाल्याशिवाय वाटायला नाही होणार म्हणून. तर मसाला काढून घेते ताटामध्ये.
चांगली पेस्ट करून घेतली आहे एकदम बारीक. आता गॅस पेटवलाय आणि भांडं ठेवलंय, त्याच्यामध्ये तेल टाकते. तेलामध्ये आहे ना याची पेस्ट बनवलेली टाकायची, वाटप. म्हणजे मी वाटप बनवून दाखवलेला आहे कांदा खोबऱ्याचा, तशाच पद्धतीने आहे. पण आपल्याला टोमॅटो वगैरे भाजायचं असलं ना तर ते वेगळं असं भाजून घ्यायचं. तेलामध्ये मसाला पण आहे ना जरा चांगला फिरवून घ्यायचा, असा मस्त तळसून घ्यायचा. आता याच्यामध्ये आहे ना हळद, मिरची मसाला आणि मीठ घेतलाय, ते टाकायचं. आणि याच्यामध्ये सर्व साहित्य टाकलेलं आहे. आता ही जे कैरीची मी आमसूला बनवली आहेत ना, ते त्याच्यामध्ये आंबटपणा येण्यासाठी, म्हणजे कसं आहे ते भेंडे बुलबुलीत असतात ना, ते बुलबुलीतपणा लागत नाही तोंडाला, त्याच्यासाठी आपण कोकम वगैरे असं आमसूलं, कोकम, थोडासा लिंबूचा रस, असा काहीतरी आंबटपणा टाकायचा. आता ही सर्व भेंडी त्याच्यामध्ये टाकते. ते सर्व मसाला आहे ना भेंडीला लागला पाहिजे, असा मिक्स करायचा. आणि थोडं ना 2-3 मिनटं वाफ लावायला द्यायची, कारण भेंडी आपली पहिली शिजलेली आहे आणि मसाला पण आपला कसा भाजून चांगला आता म्हणजे तेलामध्ये फ्राय केलेला आहे. आता फक्त आहे ना याला वरती तेल सुटेपर्यंत जरा भेंडीला वाफ द्यायची. आता त्याच्यावरती आहे ना मी थोडं झाकण ठेवते वाफ लागण्यासाठी, आणि गॅस आहे ना थोडा मीडियम करते. आपण 1 मिनिटांनी आहे ना परत झाकण काढून बघायचं, म्हणजे कसं माहिती आहे खाली करपायला नको. हे चांगलं आहे ना जरा सुकायला पाहिजे. आता थोडा गॅस आहे ना मीडियम ठेवते झाकण मारून. झाकण काढून आहे ना हे बघ मस्त तेल सुटलंय. आता कसं झाकण खोलून आपण असं चांगलं तरसवून घ्यायचं, मस्त चरचरेपर्यंत. अशी बनवून आहे ना तुम्ही मस्त भाजी आहे ना सुकी सुकी बनवायची, फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, डब्याला वगैरे टिफिनला वगैरे नेऊ शकता तुम्ही. ते चांगली तरसायला पाहिजे. आता मी गॅस फास्ट करते आणि जरा तरसवून घेते. तरसवून घेते म्हणजे जे चरचरत आहे ना ते चरचरायचं असं बंद व्हायला पाहिजे. म्हणजे चरचरतंय ते पाणी आहे, ते पाणी पूर्ण सुकलं पाहिजे. पाणी सुकलं ना की आपली भाजी आहे ना 2 दिवस सुद्धा राहू शकते. ही बघा ती चरचरते ना, आता चरचर आवाज येतोय ना, तो आवाज नाही यायला पाहिजे. खाली मसाला आणि भेंडी एक झाली पाहिजे. हे तर मस्त छान झाली आहे. आता मी तुम्हाला सांगते आता आपली झाली कशी समजायची. अशी आहे ना खाली लागते, अशी खाली लागल्यावर आहे ना आणि असा ढवळताना असा गोळा होतो. हे बघा आता तर गोळा झाला ना मग आपली भाजी झाली समजायची. आता मस्त छान झालेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि तुम्हाला काढून दाखवते. आपली मसाला भेंडी मस्त छान झालेली आहे. अशी तुम्ही पण मस्त बनवा, झणझणीत, आणि चपाती बरोबर भाकरी बरोबर खा.